तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। आंबेगाव येथील श्रीदेव लिंग क्षेत्रपाल मंदिरात सुरू झालेल्या नवरात्र घटस्थापना उत्सव आणि श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरीचा सामुदायिक पारायणाचा शुभारंभ भाजपा युवा नेते तथा युवा उद्योजक विशाल परब यांच्या हस्ते करण्यात आला। चांगल्या कार्यक्रमाला आपल्या सगळ्या मंडळींनी मला बोलवलं। सर्वप्रथम तुमच्यासाठी जोरदार टाळ्या होत्या। काही दिवसापूर्वी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वाढदिवस हा एकाच दिवसाचा असतो, पण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपल्यासारखी अनेक माझी मित्रमंडळी आणि भारतीय जनता पक्षाच्या अनेक माझी मंडळी यांनी माझ्या वाढदिवसाचं औचित्य साधून जिल्हाभर कार्यक्रम ठेवले होते। गर्दीच्या गराड्यात मला वाटतं गावकर मंडळी आलेली तुमची सगळी, त्या गर्दीच्या गराड्यात 5-6 लोक आली की आमच्या गावामध्ये असा कार्यक्रम आहे। माझं लक्ष सुद्धा नव्हता, पण वारंवार त्यांनी येऊन मला सांगायला प्रयत्न केला की साहेब तुम्ही नक्की या। मी आता जात होतो दिल्लीला, माझं एक फ्लाईट मी चुकवलं आणि मी या कार्यक्रमाला हजर झालो। खरोखर मला अभिमान आहे। आज धुरी साहेब इंटरनेटचं जग आहे। आजची तरुण मुलं ही इंटरनेटच्या मागे धावत आहेत आणि या गावातील ज्या कोण पूर्वजांनी हे पारायणाचा कार्यक्रम ठेवला त्या पूर्वजांसाठी जोरदार टाळ्या। खरोखरच अशा प्रकारचे कार्यक्रम होणं गरजेचे आहे। विशाल परब म्हणजे काय मोठा नाही, विशाल परब म्हणजे तुमच्या घरचा माणूस आहे प्रत्येकाच्या। मला वाटतं इथं 5 मिनिटाच्या अंतरावर आमचं कांदोळी गाव आहे, बरोबर ना? त्याच्या बाजूलाच माझं गाव, मी पण या गावचं म्हटलं तरी अडत नाही। फक्त तो रस्त्यामध्ये नव्हता काही वर्षापूर्वी, तो झाला एवढा मला आनंद वाटला अशा प्रकारचे कार्यक्रम आपल्या गावच्या लोकांनी ठेवले। इंटरनेटच्या जगामध्ये आज यंग मुलं ही वेगळ्या नादाला लागतात, पण आज अशा प्रकारचे कार्यक्रम ठेवल्यामुळे खरोखरच आपल्या छोट्या मुलांवर चांगले संस्कार घडू शकतात। त्याचं हे चांगलं उदाहरण मला आनंद वाटतो या गोष्टीचा। परवाच माझा वाढदिवस झाला आणि आपल्या गावातील किती यंग मुलं आली मला माहिती नाही, आली होती का? थोडी हात वर करा, कोण आले ते, कोण आले नाही त्यांना पुढच्या वर्षी बोलूया आपण। पण जे गेले त्यांनी सगळ्यांनी येऊन सांगितलेलं असणार की अशा प्रकारे कार्यक्रम झाला आणि अशा प्रकारेच कार्यक्रम दरवर्षी होत राहणार आणि त्याच्यासाठी कार्यक्रमला यायच्या अगोदर मी पहिल्यांदाच आलो या गावामध्ये, मला आनंद वाटला। महेश सारंग, संजूभाई, राजन तेरी साहेब सगळ्यांनी फोन केले नक्की तुम्ही या गावामध्ये जावा। मला आनंद
आनंद वाटतो. सगळ्या नेत्यांनी मिळून फोन लावला की या गावामध्ये तुला विशाल बोलवताय, तू नक्कीच जा. तुम्ही याच्यावरून समजून जावा की सगळ्या लोकांचे चांगले संबंध कसे आहेत. मला आनंद वाटला. काल सुद्धा माझ्या वाढदिवसाला प्रचंड गर्दी झाली होती. मला वाटतं प्रत्येक गाव टू गाव लोक आले होते आणि मी किती धन्यवाद त्यांचे मानायचे तेवढे कमी आहे. कारण माझ्या कार्यक्रमाला जशी शोभा वाढवली तशी मी तुमच्या कार्यक्रमाला शोभा वाढवत नाही. ज्यावेळी मला तुम्ही बोलवा त्यावेळी विकास कामाबद्दल मला किंवा डेव्हलपमेंट बद्दल मी बोलणे एवढा मोठा नाही, पण ज्यावेळी तुम्हाला खरोखरच आपलं योगेशचा संपर्क आमच्या ऑफिसशी राहून दे. कारण आमच्या ऑफिसशी संलग्न राहिल्यानंतर काही गोरगरीब जनतेसाठी जे हेल्प लागते ते आमच्याकडे होते आणि ज्यावेळी तुम्ही हाक माराल त्यावेळी मी हजर राहील. माझा ऑफिस स्टाफ सगळं तुमच्याकडे हजर राहील. मी आज कार्यक्रमाला आलो, तुम्ही या चांगल्या शुभ मुहूर्तावर बोलवला त्याच्याबद्दल मी सर्वांचा धन्यवाद आणि आभारी मानतो. जायचं असतं पुढच्या टाइमला मी नक्कीच चांगला कार्यक्रम अजून ठेवा. मी नक्कीच तुमच्याकडे येते. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.